अनंत टी दे रिफ्रेश हमी. संगमेश्वर विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कडून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज जिल्ह्यातल्या सगळ्या प्रमुख तिन्ही आघाडीच्या नेत्यांच्या समवेत आज आम्ही विधानसभेचा माझा अर्ज भरलेला आहे आणि निश्चितपणे चांगलं वातावरण आहे, लोकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि आजचा प्रतिसाद बघता निश्चितपणे महाविकास आघाडी म्हणून आम्ही या निवडणुकीत बाजी मारू आणि तसा विश्वास या निमित्ताने आज आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.